हरे कृष्णा, सर्वांचं स्वागत आहे। आज आपण 13वा अध्याय करतोय, क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग। आता यात या प्रत्येकाचा अर्थ, क्षेत्र म्हणजे काय, क्षेत्रज्ञ म्हणजे काय, डिटेल मध्ये आपण अभ्यास करणार आहोत। पण प्रथम अध्याय चालू करण्या अगोदर मला सांगायचंय की आपण आता ज्ञान योग चालू करतोय। 7 ते 12 अध्याय, 7 ते अध्याय 12 पर्यंत भक्ती योग झाला, 1 ते 6 कर्मयोग झाला आणि हा शेवटचा जो गीतेचा भाग आहे 1/3 म्हणजे अध्याय 13 ते 18 हा ज्ञान योग आहे। तर आता अध्याय चालू करण्या अगोदर मी मंगलाचरण म्हणते आणि मग आपण चालू करूया। हरे कृष्ण। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्। नम ओम विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। सर्वांचं मनापासून स्वागत आहे। आज आपण करतोय क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग। आता अध्याय चालू करण्या अगोदर थोडस ज्ञानाबद्दल सांगते। आता आपण सर्वजण भक्तीमध्ये आहोत, पण आपण भक्तीमध्ये प्रोग्रेस आपला कसा आहे? आपण 10 पावलं पुढे जातोय आणि 6 पावलं पाठीमागे, परत आपण थोडस पुढे जातोय, परत पाठीमागे जातोय। तर असं जर केलं तर आपलं जे घर आहे म्हणजे गोलोक वृंदावन, तिकडे आपण कसे पोहोचणार? आणि आपलं असं का होतंय 10 पावलं पुढे 6 पावलं पाठीमागे? का असं होतंय? कारण आपण जरी आपल्याला वाटतंय बरं का की मी भक्ती योग करते, पण कुठेतरी आपण आपल्या इंद्रियांची तृप्ती सुद्धा करतोय। बरोबर आहे का? मला सांगा, अनम्यूट करता येतंय ना तुम्हाला? हो हो। आपण कुठेतरी आपल्या इंद्रियाची तृप्ती करतोय आणि आपलं जे डेस्टिनेशन आहे की जे कृष्णाचं परमधाम आहे, तिकडे पुढे पाठी इकडेच आपण आहोत। या भौतिक जगामध्ये प्रोग्रेस आपला काही नाहीये। तर असं का होतंय आपलं? कारण या इंद्रिय तृप्तीच्या पाठीमागे असल्यामुळे आपण खाली खाली घसरतोय। तुम्ही बघितलंय का, लहान मुलं शिडीचा खेळ खेळतात आणि जेव्हा बरोबर 99 ला पोचल्यावर एक साप असतो आणि सापाने तो जबडा उघडला असतो आणि तिकडे बरोबर तो डाईस आपला आहे तो तिथपर्यंत पोचतो आणि 99 पासून थेट आपण 4 वर नाही तर 2 वर खाली येतो। बघितलंय का तुम्ही हा खेळ?
त्याचप्रमाणे आपलंही होतं, आपण जातो पण कुठेतरी आपण खाली घसरतो. का घसरतो? कारण आपल्याला ज्ञान नसतं. आता बघा, समजा जर आता मी मुंबईत राहते, समजा जर कुठे बाहेर जायचं असेल बरं का लोकलनी, तर घरचे सगळे अगोदर सांगायचे की पैसे तुझे आहेत ना ते सांभाळ, किंवा मंगळसूत्र आहे ना खोटं मंगळसूत्र घाल, किंवा जास्त काही दागिने वगैरे घालू नकोस. आता ते बदललंय, आता सगळे सांगतात की तुझा मोबाईल आहे ना मोबाईल सांभाळ, बरं का. की आपल्याला आपण जेव्हा कुठे जातो तेव्हा काहीतरी वॉर्निंग असतं की हे करू नकोस, किंवा जाताना किमती वस्तू घेऊन ट्रॅव्हल करू नकोस. तर त्याचप्रमाणे ज्ञान योगामध्ये कृष्ण आपल्याला सांगतोय की हे जे भौतिक जग आहे, इकडे खूप डेंजर आहे. म्हणजे ज्याप्रमाणे सापशिडी आपण खेळतो, ठिकठिकाणी ते साप असतात, त्याचप्रमाणे शिल प्रभुपादी सांगतात एव्हरी स्टेप इन धिस मटेरियल वर्ल्ड इज अ डेंजर. हे श्रील प्रभुपाद सांगतात. तर कृष्ण आपल्याला सांगतोय की इकडे तुम्ही या जगात भोले भाले होऊ नका. ती माया आहे, ती येईल आणि तुमचं सगळं चोरून घेऊन जाईल. ती तुम्हाला किडनॅप करेल, तुमची जी सुख शांती आहे ती घेऊन जाईल, तुमचा आनंद घेऊन जाईल, तुमची झोप सुद्धा ती घेऊन जाईल. म्हणजे सगळं तुम्हाला तुमचं ती हिरावून घेऊन जाईल. तर इतके भोले भाले राहू नका, तुम्ही जागरूक राहा. आणि जेव्हा तुम्हाला ज्ञान मिळेल तेव्हा तुम्ही भक्ती योगामध्ये प्रोग्रेस करू शकता. म्हणजे भक्तीला ज्ञानाची जोड लागते, कर्माची जोड लागते. ज्ञानाला सुद्धा भक्तीची जोड लागते, कर्माची जोड लागते. म्हणजे आता समजा जर एक तुम्हाला उदाहरण देते, विश्वामित्र होता, हा खूप मोठा ज्ञान योगी होता बरं का. सगळं ज्ञान होतं आणि तो अष्टांग योग करायला सगळं सोडून, त्याचं राज्य वगैरे सोडून तो जंगलामध्ये गेला आणि 3दा तो खाली पडला. पहिल्यांदा त्रिशंकू म्हणून जो एक तो मला वाटतं राजपुत्र होता, त्यांना विनंती केली की तुम्ही मला स्वर्गापर्यंत एक शिडी बांधून द्या, मला स्वर्गात जायचंय, तिकडे मला तुमच्या तपोबलानी पोचवा. तर त्याच्यामध्ये त्याचं सगळं तपोबल नष्ट झालं. तो दाखवायला गेला त्याला की मी किती मोठा योगी आहे. त्याच्यानंतर परत त्यांनी साधना करायला सुरुवात केली आणि त्याच्या समोर मेनका नावाची अप्सरा आली. तर काम वासना झाल्यामुळे परत त्याचं तपोबल नष्ट झालं. तिसऱ्यांदा त्याच्या समोर रंभा नावाची अप्सरा आली. आता त्याला क्रोध आला, एवढा क्रोध आला की त्यांनी तिला शाप दिला आणि तिचं रूपांतर दगडामध्ये केलं. म्हणजे केवढा मोठा ज्ञान योगी, तो पूर्ण त्याचं तपोबल पूर्ण नष्ट झालं. तर हे आपल्याला काय लक्षात येतं की ज्ञान योग जरी कोणी केला, भक्तीशिवाय तो कुठेही प्रोग्रेस करू शकत नाही. आणि ज्याप्रमाणे तुम्ही समजा जर अगदी उन्हाळ्याचे आता दिवस आहेत, कुठेही जर फिरायला गेला एक्सटिरियर किंवा बाहेर जरा आपल्या गावाच्या, तर तुम्हाला जे डोंगर दिसतात त्याच्यावर काहीही गवत दिसत नाही बरं का. म्हणजे किंवा पिवळं पिवळं सगळं झालेलं दिसतं. पण त्याचा अर्थ असा आहे का की गवत नाहीच आहे? पाऊस आल्यानंतर काय होतं, पूर्ण अगदी एक शाल घातल्यासारखी ते सगळे पर्वत हिरवेगार दिसतात. तर याचा अर्थ काय आहे की ज्ञानयोगी जो असतो त्याच्या हृदयामध्ये बीज असतं. कुठलं? वासनेचं बीज असतं. जेव्हा त्या वासनेला खत पाणी मिळतं तेव्हा लगेच काय होतं, त्याचं गवतामध्ये हिरवगार गवत आपल्याला दिसतं. ज्याप्रमाणे ती रंभा किंवा ती मेनका जेव्हा विश्वामित्राच्या समोर आली तेव्हा ती कुठेतरी वासना त्याच्या हृदयात जी होती
ती वर आली. त्याच्यामुळे आपल्याला मन स्थिर ठेवायला पाहिजे. आणि आता आपण हे ज्ञान घेणार आहोत, ज्यांनी या ज्ञानाने आपल्याला समजेल की आपण आपलं मन कसं स्थिर ठेवायचं. आजचा जो अध्याय आहे त्याच्यामध्ये त्यांनी क्षेत्रज्ञ म्हणजे क्षेत्र आपलं कुठल्या तत्वानी बनलेलं असतं हे आहे. आणि याच्या पुढचे जे अध्याय आहेत ना ते सगळे गुणांवर आहे, सत्वगुण, रजोगुण, तमोगुण. तर त्या गुणांवर असल्या कारणाने आपलं नेचर कुठलं आहे, आपण कुठल्या गुणामध्ये राहिलं पाहिजे, हे सगळं त्याची माहिती दिली आहे. तर आता आपण चालू करूया क्षेत्रज्ञ विभाग योग. प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकता त्या श्री राधा गोविंदांना मी इकडनं साष्टांग नमस्कार करते. मी तुम्हाला सांगते, खरोखर मनापासून सांगते, तुम्ही भगवद्गीता ऐकायला येताय, तुम्हाला आनंद मिळतो, पण त्याच्या कैक पटीने आनंद कृष्णाचा आहे, कैक पटीने. ज्याप्रमाणे मी बायबल मधलं सांगितलं ना, द लॉर्ड रिजॉइसेस ओव्हर द लॉस्ट शीप मोर देन द 99 who have gone who are there. म्हणजे लॉस्ट शीप जी बाजूला गेली आहे, वाम मार्गी जी मेंढी गेली आहे ती परत आल्यावर त्यांनी सांगितलंय, माय लॉर्ड इन हेवन रिजॉइसेस, जीससनी. त्याचप्रमाणे मी तुम्हाला सांगते की तुम्हाला आनंद होतोच आहे, पण तुमच्यापेक्षा कैक पटीने आनंद की तुम्ही मोजू शकणार नाही तितका कृष्णाला होतोय. आणि तुम्ही खरोखर सर्वजण खूप नशीबवान आहात की तुम्ही ऐकताय. आणि आपल्यासाठी नामनिष्ठ प्रभूजींनी या स्लाइड्स तयार केलेल्या आहेत. आता श्रील प्रभुपाद नेहमी सांगतात की हे मटेरियल लाईफ, मटेरियल वर्ल्ड, भौतिक जग आहे ना, हे खूप खूप डेंजरस प्लेस आहे, धोकादायक प्लेस आहे. मग तुम्ही कधी आपल्या अकस्मात संकट आली तर तुम्ही कोणाकडे जा, फक्त कृष्णाकडे जा ते सांगतात, इतर कुठेही जाऊ नका. मग ते श्रील प्रभुपादांनी आपल्या त्या भक्तांना, शिष्यांना नेहमी सांगत की तुम्ही रोज नरसिंह कवच म्हणा आणि नरसिंहाचा मंत्र तुम्ही म्हणा. तर तुम्हाला ती गोष्ट माहितीच आहे, प्रल्हादाला नरसिंहाने कसं वाचवलं. तर आज जरा वेळ असेल ना तर मी कुमुद माताजींना सांगते नरसिंह कवच म्हणायला, 5च मिनिटं लागतात. आणि नरसिंह मंत्र आहे तो मी तुम्हाला म्हणून दाखवते, खूप सोपा आहे. आणि हवं तर मी तुम्हाला पोस्ट पण हा मंत्र करीन. उग्रम वीरम महाविष्णु ज्वलंतं सर्वतोमुखं नृसिंह भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं. हा सारखा म्हणायचा अथवा ऐकायचा, हे श्रील प्रभुपाद खूप सांगायचे. म्हणून मी आता या 13व्या अध्यायामध्ये ही स्लाइड घेतलेली आहे की तुम्हाला ज्ञान पाहिजे, संकट आल्यावर आपण कृष्णाकडेच जायचं. मग हा मंत्र पण आहे, कवच पण आहे. श्रील प्रभुपाद बघा ते कसे बसलेत ना, त्यांची जपमाळ घेऊन, केवढा आनंद आहे त्यांच्या चेहऱ्यावर. तर आपण आपल्या चेहऱ्यावर सुद्धा असा आनंद दिसतो जेव्हा आपण जप करतो तेव्हा. तर श्रील प्रभुपादांना सुद्धा साष्टांग नमस्कार करते आणि त्यांचे आशीर्वाद घेऊन आता मी चालू करते. कुमुद माताजी. येस माताजी. हा प्रश्न, जर भक्ती हा कळस असेल तर शेवटच्या 6 अध्यायात ज्ञान का मांडले आहेत? खरे तर संपूर्ण भगवद्गीता ही भक्ती आहे. पहिले 1 ते 6 अध्याय कर्मातून भक्ती कशी मिळवायची यावर चर्चा करतात. शेवटच्या 6 मध्ये ज्ञानाद्वारे ते कसे मिळवायचे याचे वर्णन केले आहे. आणि मधले 6 भक्तीचीच चर्चा करतात. असे 12व्या अध्यायात कृष्णाने स्पष्ट केले की ते वैयक्तिकरित्या त्याच्या भक्तांना जन्म आणि मृत्यूपासून कसे मुक्त करतात
म्हणून शेवटचे 6 अध्याय भौतिक जगापासून स्वतःला बाहेर काढण्यासाठी आवश्यक तत्वज्ञानाचे ज्ञान देतात. ज्ञानाचा उपयोग मायेपासून अलिप्त राहण्यासाठी आणि कृष्णाशी आसक्त होण्यासाठी होते. म्हणून जेव्हा आपण भक्ती प्राप्त करण्यासाठी ज्ञानाचा उपयोग करतो तेव्हा तो भक्तीचा एक भाग बनतो. हरे कृष्ण. म्हणजे आपल्याला लक्षात आलं पाहिजे, माया जी आहे ना, हिच्यापासून आपण एकदम केअरफुल अलर्ट राहिलं पाहिजे. आता अर्जुनाने सुरुवातीलाच प्रश्न विचारले, प्रकृती म्हणजे काय, पुरुष म्हणजे काय, तर याची उत्तरं दिली आहेत. परत अर्जुनाने हे प्रश्न विचारले होते आणि जर तुमच्या लक्षात असेल तर हे यातले एक प्रश्न त्यांनी 8व्या अध्यायात विचारला होता. तर हे जे आहे प्रश्न जरी काही त्यांनी परत विचारले तरी कृष्ण शांतपणे उत्तर देतो. प्रकृती म्हणजे काय, प्रकृती म्हणजे भौतिक निसर्ग, आपण सुद्धा प्रकृतीचा एक भाग आहोत. पुरुष म्हणजे काय, प्रकृतीचा उपभोग घेणारा, किंवा पुरुष म्हणजे द सुप्रीम एन्जॉयर. आणि आपण कोण आहोत, टू बी एन्जॉय. म्हणजे या अर्थाने आपण म्हणतो स्त्री पुरुष असं नाही, आपण सगळ्याच स्त्रिया आहोत. आता क्षेत्र म्हणजे काय, हे जे आपलं स्थूल शरीर आहे त्याला क्षेत्र म्हटलेलं आहे, बरं का. क्षेत्रज्ञ म्हणजे काय की या शरीरामध्ये जे या शरीराला जाणतात, कोण जाणतात, 2 जण जाणतात. एक जीवात्मा जाणतो, तो फक्त या एकाच शरीराला जाणतो. पण परमात्मा आहे तो सर्व शरीरांना जाणतो. आता मी इकडे बसले पण माझं डोकं दुखतंय हे माझ्यामध्ये स्थित असलेला जीवात्मा सांगतो. पण परमात्मा जो आहे, तुमच्यामधला परमात्मा माझं डोकं दुखतंय हे ओळखू शकणार नाही. म्हणजे तुमच्यामध्ये असलेला जीवात्मा ते ओळखू शकणार नाही, परमात्मा ओळखू शकेल. म्हणजे परमात्म्याला सर्व शरीरांचं ज्ञान असतं, जीवात्माला तो ज्या शरीरात आहे त्याचंच ज्ञान असतं. ज्ञानम म्हणजे काय, क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ याच्यातला फरक जो जाणतो त्याला म्हणतात ज्ञान. म्हणजे जो क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ म्हणजे शरीर आणि शरीरात वास करणारा जो जीवात्मा परमात्मा आहे, यांना जो समजतो त्याला ज्ञान म्हणतात. आणि ज्ञानम म्हणजे काय, ज्ञानाचे ध्येय म्हणजे काय, परमात्मा, परमात्म्याशी कनेक्ट होणं, मग त्याला म्हणतात ज्ञानम. हरे कृष्ण. कुमुद माताजी. येस माताजी. अर्जुन म्हणाला, हे माझे प्रिय कृष्णा, मला प्रकृती, स्वभाव, पुरुष, भोग घेणारा आणि क्षेत्रज्ञ जाणणारा आणि ज्ञान आणि ज्ञेय जाणून घ्यायची आहे. परमपुरुष भगवंत म्हणाले, हे कुंतीच्या पुत्रा, या शरीराला क्षेत्र म्हणतात आणि जो या शरीराला जाणतो त्याला क्षेत्रज्ञ म्हणतात. हरे कृष्ण. आता इकडे कुमुद माताजी वाचा. येस. क्षेत्रज्ञं चापि मां विद्धिं सर्व क्षेत्रेषु भारत, क्षेत्र क्षेत्रज्ञयो ज्ञानं यत् ज्ञानं मतं मम. हे भारत, मी सर्व शरीरामधील सुद्धा क्षेत्रज्ञ असल्याचे तू जाण, आणि हे शरीर आणि त्याच्या क्षेत्रज्ञाला जाणणे म्हणजे ज्ञान होय. हे माझे मत आहे. आता इकडे कृष्णाने सांगितलंय क्षेत्र काय, क्षेत्रज्ञ म्हणजे काय सांगितलंय. आता आपल्याला एक शरीर आहे, तर त्या शरीराचा जो देहभान असतो किंवा आपली जी शुद्धी असते ती 3 स्तरावर असते.
तर कुठली, आता जेव्हा आपण पूर्ण जागृत असतो तेव्हा आपल्याला पूर्ण माहित असतं आपल्या आजूबाजूला काय चाललंय आणि आपण जागृत अवस्थेत असतो आणि त्यावेळेला आपल्या हृदयात स्थित असलेला जीवात्मा आणि परमात्मा हे सर्व काही बघत असतात. आता इकडे बघा, एक माणूस आहे, तो सिगरेट ओढतोय, फोनवर बोलतोय आणि कुठल्या तरी बाईकडे फोनवर बोलतोय तो. आता ज्या वेळेला हा झोपलेला आहे, आता ही दुसरी स्थिती झाली देहवानाची, की हा माणूस झोपलेला आहे तेव्हा त्याचं स्थूल शरीर काही काम करत नाहीये, त्याचे डोळे बंद आहेत आणि हात पाय सुद्धा हे आहेत, म्हणजे काही काम करत नाहीये तो हातापायानी, त्याच्या इंद्रियानी तो झोपलेला आहे. पण त्याचं जे सूक्ष्म शरीर आहे ते सूक्ष्म शरीर काम करतंय. काय करतंय ते काम? दिवसभरात त्यांनी काय काय केलंय याचे सगळे विचार त्याचं मन करतंय. तर सूक्ष्म शरीर म्हणजे मन, बुद्धी आणि अहंकार या तीनांनी बनलेलं असतं. तर हे जे सूक्ष्म शरीर आहे ते जागृतच आहे, ते सगळं विचार करतंय, काही प्लॅन्स करतंय आणि हा माणूस झोपेमध्ये जाणतोय की माझं सूक्ष्म शरीर चालू आहे, म्हणजे ते काहीतरी काम करतंय. जीवात्मा आणि परमात्मा हे जे विचार चालू आहेत यांच्याकडे त्यांचं लक्ष आहे. तर ही जी स्थिती असते याला आपण स्वप्न अवस्था म्हणतो. म्हणजे जेव्हा स्थूल शरीर झोपलेलं आहे पण सूक्ष्म शरीर कार्य करतं. आता त्याच्या पुढची जी स्थिती आहे ती गाढ झोप लागली आहे आणि या गाढ झोपेत त्याचं स्थूल शरीर काही काम करत नाही, सूक्ष्म शरीर काही काम करत नाही, पण त्यावेळेला सुद्धा आत्मा आणि परमात्मा हे जागेच असतात बरं का. आणि याच्या पलीकडची जी स्थिती आहे त्याला तुर्या अवस्था म्हणतात. तुर्या अवस्था म्हणजे काय, की ज्या मध्ये तुमचं मन जाग आहे, तुमचं शरीर सुद्धा जागृत आहे, तुमचा आत्मा, जीवात्मा सुद्धा जागृत आहे. जीवात्मा जागृत होणे म्हणजे काय, तो समजतो की मी हे शरीर नाही आहे आणि मी परमात्म्याचा अंश आहे असं. ही अवस्था जी आहे ही तुर्या अवस्था, म्हणजे त्याला समजतं की मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे. आता क्षेत्र म्हणजे काय, इकडे त्यांनी छान उदाहरण दिलेलं आहे की या शेतामध्ये काम करणारा एक शेतकरी आहे, त्याला आपलं शेत माहिती आहे, कुठे कुठलं झाड आहे किंवा कुठे कुठलं पीक लावलेलं आहे, त्याला सर्व काही माहिती आहे. पण त्याची ही जी माहिती आहे ती फक्त त्याच्या शेतापुरती मर्यादित आहे. इतर सुद्धा या भूमीवर, पृथ्वीवर किती शेकडो, हजारो, लाखो शेत आहेत, त्याचं ज्ञान या शेतकऱ्याला नाहीये. पण एक क्षेत्रज्ञ असतो की ज्याला फक्त आपलं, म्हणजे आपल्यामध्ये स्थित तो असतो आत्म्याबरोबर, आपलं शरीर त्याला माहित असतं, पण इतर सर्व जीव आहेत त्यांच्या शरीराबद्दल सुद्धा त्याला माहिती असते. ज्याप्रमाणे इकडे सूर्य आहे त्याची तुलना क्षेत्रज्ञाकडे केलेली आहे. हा सूर्य जो आहे त्याला फक्त हे शेत नाही, त्याला सर्व शेत दिसतात, सर्व शेतांवर काय काम चालू आहेत हे त्याला सर्व माहित आहे. त्याचप्रमाणे परमात्मा जो आहे त्याला सर्व काही माहित आहे. कुमुद माताजी, कुमुद माताजी. येस माताजी. क्षेत्राचे आणि क्षेत्रज्ञाचे हे ज्ञान विविध ऋषींनी विविध वैदिक ग्रंथामध्ये वर्णित केले आहे. विशेष करून हे ज्ञान सर्व कारण परिणामासहित वेदांती सूत्रामध्ये
सर्व तथ्यासहित प्रस्तुत करण्यात आले आहेत. हरी. आता इकडे शिल प्रभुपाद नेहमी सांगतात, इस्कॉन इज नॉट अ सोसायटी ऑफ ओपिनियन, वी गिव्ह एव्हिडन्स बेस्ड ऑन शास्त्रास. म्हणजे त्यांचं आहे की तुम्ही कुठलाही तुम्हाला प्रश्न आला तर इस्कॉन मध्ये शास्त्रांमधलं कोट करतात की कुठला अध्याय, कुठला स्कंद, कुठला श्लोक, आणि त्या अध्यायावर बेस्ड ते सांगतात. आणि इकडे सुद्धा इकडे कृष्णाने तो एटिकेट जो आहे, ती जी प्रथा आहे ती पाळलेली आहे. का? कारण त्यांनी पाळल्यावर इतर सगळे तसं म्हणतील. कृष्णाने काय सांगितलंय, क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाचे ज्ञान हे विविध ऋषींनी वैदिक ग्रंथामध्ये वर्णित केले आहे, कारण परिणामासहित. म्हणजे सर्व ऋषी मुनींनी अनालिसिस करून हे ज्ञान मांडलेलं आहे असं कृष्ण आपल्याला सांगतोय. इकडे तुम्हाला दिसतात का वेदव्यास मुनी, हे सगळं त्यांनी लिहिलेलं आहे. पण कॉज आणि रिझन म्हणजे कारण आणि परिणाम हे त्यांनी सगळं प्रॉपर मांडलेलं आहे. तर नेहमी आपण सुद्धा बोलताना एव्हिडन्स दिला पाहिजे. असं मनचं आलं, मला असं वाटतंय, मला असं वाटतंय, याला काहीही अर्थ नाही. आता कारण आणि परिणाम कसं, आता तुम्हाला एक एक्झाम्पल देते की एक टेबल आहे, लाकडाचं टेबल आहे. आता ते लाकूड मला कुठून मिळालं, झाडाकडून मिळालं. म्हणजे झाड हे काय झालं, कारण झालं. आणि परिणाम, परिणाम म्हणजे काय, टेबल झालं. तर परिणामामध्ये नेहमी तुम्हाला कारण दिसून येतं, बरोबर आहे की नाही? परिणामामध्ये नेहमी कारण दिसतं. ते टेबल लाकडाचं आहे, ते झाड या टेबलमध्ये लाकडाच्या रूपात स्थित आहे. त्याचप्रमाणे आपल्याला हे अनालिसिस करून शेवटी वेदांत सूत्रांमध्ये आपण कुठे येतो की कृष्ण हा ओरिजिन आहे, कृष्ण हा निर्माता आहे. आणि परिणाम काय आहे, आपण सर्व हे भौतिक जग कृष्णाने क्रिएट केलंय. आपल्या मध्ये सुद्धा कृष्ण आहे. कारण परिणाम, कारण मी तुम्हाला सांगितलं की ते झाड आहे, परिणाम काय आहे, टेबल आहे. त्या परिणामामध्ये नेहमी कारण दिसतं, हे लक्षात ठेवा. कॉज आणि इफेक्ट, ऑलवेज कॉज इज प्रेझेंट इन द इफेक्ट. आणि त्याचप्रमाणे कृष्ण ओरिजिन आहे, आपण परिणाम आहोत, कृष्ण कारण आहे. तर आपल्यामध्ये सुद्धा कृष्ण हा स्थित आहे. यालाच अचिंत्य भेदाभेद मानू शकतो का आपण? नाही, अचिंत्य भेदाभेद नंतर याच्यात आहे, मी सांगे ना तुम्हाला. ओके ओके माताजी. तर आता हे जे आपलं शरीर असतं, स्थूल शरीर, बरं का, हे जे स्थूल शरीर असतं त्याची 5 आवरणं असतात, किंवा जो आत्मा असतो त्याच्यावर 5 आवरणं असतात, किंवा त्याला आपण पंचकोश म्हणतो. तर हे पंचकोश म्हणजे काय, आता मी तुम्हाला एक एक करून सांगते. तर पहिला म्हणजे अन्नमय कोश. अन्नमय कोश म्हणजे आपलं स्थूल शरीर, ते पंचमहाभूतांनी केलेलं असतं. पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश. तर इकडे हे जे अन्नमय कोश असतं याच्यामध्ये काय, जो जीवात्मा असतो या अन्नमय कोशामध्ये, त्याला असं त्याचं रिअलायझेशन जे असतं, म्हणजे की देव, की कृष्ण हा सुप्रीम आहे, ते अन्नाद्वारे असतं, बरं का. अन्नाद्वारे म्हणजे आपण म्हणतो ना, अन्न हे परब्रह्म आहे, आणि अन्नमय
कोश हे जे या कोशामध्ये सर्व वृक्ष आणि प्राणी किंवा नवीन जन्मलेलं मूल असतं, की अन्न जे असतं ते त्यांना खूप महत्वाचं असतं. अन्न मिळालं नाही तर ते मरतात. अन्न मिळालं नाही तर ते मरतात. तर हा झाला अन्नमय कोश. फूड इज सुप्रीम, बरं का, असं त्यांचं हे असतं, किंवा अन्न हे परब्रह्म आहे. मग याच्या पलीकडे जे आहे, खूप जण आपण सुद्धा, मी तुम्हाला म्हणते हे की वृक्ष आणि प्राणी, पण आपण सुद्धा बरेचसे माणसं हे अन्नमय कोशामध्ये असतात. त्याच्या वर म्हणजे प्राणमय कोश. इकडे जरा चुकीचं स्पेलिंग लिहिलेलं आहे. तर प्राणमय कोश म्हणजे काय, की ते तुम्हाला 5 जे वायू आपल्यामध्ये असतात ते माहितीये, प्राण, अपान, व्यान, उदान आणि समान. तर हे जे वायू असतात ते आपले व्हेरियस व्हायटल फंक्शन्स जे असतात ना, ब्रीदिंग, डायजेशन, सर्क्युलेशन, हे जे असे व्हेरियस जे आपल्या शारीरिक क्रिया असतात ते रेग्युलेट करतात. आणि हे टुगेदर आपण याला म्हणतो व्हायटल लाईफ फोर्स किंवा प्राण किंवा प्राणवायू असं आपण म्हणतो. तर जेव्हा आपण खूप प्राणायाम करतो किंवा प्राणायामावर मास्टरी मिळवतो, जसे अष्टांग योगी करतात, तर ते या प्राणमय कोशात असतात, बरं का. त्यांचं रिअलायझेशन काय असतं, की देव म्हणजे तुम्ही हे ऐकलंय का, लाईफ इज ब्रेथ, किंवा सुप्रीम जो आहे, जी शक्ती जी आहे, शक्ती म्हणजे प्राण, म्हणजे ते इकडे उद्देशून हे करतात. प्राणमय कोश हे रिअलायझेशन आहे. आणि असं प्रॅक्टिकली तुम्हाला सांगायचं असेल तर प्राणमय कोश म्हणजे याच्यात थोडस रिअलायझेशन असतं प्राणाचं, म्हणजे मला माझा प्राण वाचवायचा आहे. म्हणूनच वाघाच्या पाठीमागे जेव्हा हरणाच्या पाठीमागे वाघ जेव्हा लागतो, ते हरण जोरात पळायला लागतं का, कारण त्याला ते रिअलायझेशन असतं, मला माझा प्राण वाचवायचा. त्याच्याही पुढे पुढचा कोश आहे ज्ञानमय कोश, नाहीतर मनोमय कोश. म्हणजे काय, मनोमय कोश म्हणजे मन, की या कोशामध्ये मन जे असतं, ज्याचं मन खूप इव्हॉल्व्ड असतं, तो या मनमय कोशामध्ये असतो. म्हणजे इथपासून ऍक्च्युली आपली साधना चालू होते. मनमय कोश म्हणजे काय, आपण म्हणतो आय एम द माइंड, नाही का, आपण म्हणतो. आणि आपल्या मनाला आनंदी करायला आपण खूप प्रयत्न करतो. 84 लक्ष योनीमध्ये माणूसच हा असा आहे की ज्याचं मन किंवा ज्याचं ब्रेन जे खूप इव्हॉल्व्ड आहे, किंवा तुम्ही म्हणू शकता की सगळ्या प्राण्यांना कम्पेअर जर केलं तर मोस्ट इव्हॉल्व्ड ब्रेन जे असतं किंवा माइंड जे असतं ते माणसाचं असतं. मनामुळे त्याला पॉवर असते टू कंट्रोल जे इंद्रिय आहेत ना, इंद्रियांवर नियंत्रण करण्यासाठी जी पॉवर लागते ती माणसाकडे असते या मनामुळे. आता मनमय कोश म्हणजे काय, की एखादा माणूस आहे तो त्याच्या मनातून आनंद घेऊ शकतो, बरं का. म्हणजे कसं, त्याला शास्त्रीय संगीत आवडतं, खूप पुस्तकं, तो चांगली पुस्तकं वाचतो, तर तो आनंद मिळवू शकतो मनातून, आणि थोडासा एक सेन्स कंट्रोल येतो. आता हा कोश झाल्यानंतर पुढचा कोश बघा, आपली आता जर्नी, प्रवास कुठून चालू आहे, स्थूलातून
सूक्ष्माकडे चालू आहे. आता आपण इकडे जरा चुकीचं स्पेलिंग लिहिलंय, विज्ञानमय कोशामध्ये आलेलो आहे. आता हे जे सगळे हे जे इकडे लोअर स्पीसीज असतात, म्हणजे जे प्राणी असतात, माणसं सुद्धा काही असतात, तर या ज्या खालच्या कोशांमध्ये काय असतं, फक्त खाणं पिणं झोपणं, मैथून आणि आपल्या जागेची सुरक्षा करणे, हे इतक्याच गोष्टी असतात. आता विज्ञानमय कोशामध्ये आता आपलं इकडे मन, हे या मनाला आनंद मिळू लागतो, थोडासा आनंद मिळू लागतो, पण तो टेम्पररी असतो. मग जेव्हा मनाला जोड मिळते बुद्धीची किंवा इंटलेक्टची, तेव्हा तो फरक करू शकतो की माझ्यासाठी काय चांगलं आहे, माझ्यासाठी काय वाईट आहे. सत्सद विवेक बुद्धी जी आहे ना, ती आता जागृत होते आणि मग तो आनंदाच्या शोधात एका बॉनाफाईड स्पिरिच्युअल मास्टर किंवा एक आध्यात्मिक गुरुच्या शोधात जातो. आणि जेव्हा तो आध्यात्मिक गुरुच्या शोधात जातो, तेव्हा तो आनंदाशी किंवा आत्म्याशी कनेक्ट होतो आणि तो भक्तिमय सेवा करू लागतो. म्हणजे तो ओळखतो, काय ओळखतो, की मी कृष्णाचा अंश आहे, हे तो ओळखतो. आणि इकडे तुम्ही जर बघितलं तर ज्ञानमय कोशामधून मध्ये असताना मनाला आनंद हवा असतो, इकडे ते दोन्ही नसतं, पण इकडे गेल्यावर मनाला आनंद हवा असतो. तर तो आनंद कुठून मिळतो या शोधामध्ये हा जीवात्मा असतो आणि त्याला समजतं की आनंद मला हवाय, मला प्रेम हवंय. पण प्रेम कसं आहे, लव्ह म्हणजे दोन माणसं पाहिजे, प्रेम म्हणजे दोन माणसं पाहिजे, आई मुलगा, पती पत्नी, दोन मित्र किंवा जास्त मित्र. तर हे जे प्रेम म्हणजे दोन व्यक्ती हवे. आणि हे जे आहे हे मला इकडेच मिळेल आनंदमय कोशावर. प्रेम ऑब्जेक्ट ऑफ लव्ह कोण पाहिजे, कृष्ण पाहिजे. त्याच्यामुळे याला आनंदमय कोशात गेल्यावर त्याला पूर्ण आनंद मिळू शकतो. आणि जे रस आहेत ना, मी तुम्हाला सांगितलं, माधुर्य रस, वात्सल्य रस, साख्य रस, याचा अनुभव तो आनंदमय कोशामध्ये जेव्हा स्थिर होतो जीवात्मा, तेव्हा त्याला मिळू शकतो. आता हे जे आहे विज्ञानमय कोश म्हणजे काय असतं, की इकडे प्रेम काही मिळत नाही, शांती शांती शांती, की आपल्याला माहित असतं की आपण कुठल्या मार्गाने जायचं, हा मार्ग माझ्यासाठी बरोबर नाही. सत्सद विवेक बुद्धी जागृत होते. इंटेलिजन्स, आपलं मन बुद्धी अहंकार हे सूक्ष्म शरीर आहे, पण तो जो इंटेलिजन्स होतो तो कार्यरत विज्ञानमय कोशामध्ये होतो. आणि जेव्हा याच्यामध्ये आपण चुकीच्या गोष्टी काही करत नाही, त्याच्यामुळे एक आनंद मिळतो. आनंद म्हणण्यापेक्षा शांती मिळते, शांती शांती. आणि इकडे ज्ञानमय कोश असं असतं की याच्यात आनंदही मिळत नाही, शांती मिळत नाही, म्हणजे नो पीस, बट लाईफ इज इन पीसेस आपण म्हणू शकतो. आणि इकडे तर हे खालचे दोन्ही स्टेजेस म्हणजे जणू काय पशुमय जीवन आपण जगत असतो. हरे कृष्णा. हरे कृष्णा. पंचमहाभूते, मिथ्या अहंकार, बुद्धी, अव्यक्त, 10 इंद्रिये आणि मन, 5 इंद्रिय विषय, इच्छा, द्वेष, सुख दुःख, समूह, चेतना आणि धैर्य, या सर्वांना त्याच्या विकारांसहित संक्षेपाने क्षेत्र असे म्हटले जाते. आता क्षेत्र म्हणजे 24 तत्वांचं बनलेलं आहे. तुम्ही हवं तर पेन पेन्सिल घ्या किंवा हातावर मोजा. मी तुम्हाला सांगते, आपलं शरीर पंचमहाभूतांचं बनलेलं आहे. त्याच्यानंतर मन बुद्धी अहंकार
हे 3 झाले, 8 झाले. मग अव्यक्त, अव्यक्त म्हणजे काय, जे 3 गुण असतात, रजोगुण, सत्वगुण आणि तमोगुण, या तिन्हीला एकत्र केलेलं आहे आणि अव्यक्त म्हटलेलं आहे. आणि आपली 5 म्हणजे 10 इंद्रिये, त्यातली 5 ज्ञानेंद्रिय आहेत आणि 5 कर्मेंद्रिय आहेत. तर 5 ज्ञानेंद्रिय कोणती आहेत, की ज्याच्यातून आपण ज्ञान आतमध्ये घेतो किंवा ते ज्ञान मनाला देतो. ते कुठले आहेत? डोळे, कान, नाक, जिव्हा आणि स्पर्श, हे ज्ञानेंद्रिय. आणि कर्मेंद्रिय म्हणजे काय आहे? आपले हात, पाय, आपले व्होकल कॉर्ड्स, मग ऑर्गन ऑफ इव्हॅक्युएशन म्हणजे गुदद्वार, ऑर्गन ऑफ रिप्रोडक्शन म्हणजे जनेंद्रिय. तर ही जी 5 आहेत याला कर्मेंद्रिय म्हणतात. जेव्हा आपण ज्ञान घेतो तेव्हा ती आता मी चाललेले आहे आणि मला गुलाबजाम एका दुकानात दिसलं, मला खूप आवडलं, माझे डोळे सांगतात खूप सुंदर आहे गुलाबजाम मनाला, आणि मन बुद्धीला सांगतं की गुलाबजाम हवे. मग ही बुद्धी आहे, ही जी कर्मेंद्रिय आहे, म्हणजे ती हाताना सांगणार की तुम्ही घ्या, तिकडे पैसे द्या आणि ते गुलाबजाम घ्या. मग मी तिकडे जाते दुकानात आणि ते गुलाबजाम घेते. तर हे जे अशा तऱ्हेने काम केलं जातं. आता हे जे हे 10 इंद्रिय झाली. मग 5 इंद्रियांचे विषय, हे 5 इंद्रियांचे विषय सुद्धा का काउंट केले? आता इंद्रियांचे विषय आपल्याला वाटतं आपल्या शरीराबाहेर राहतात, पण ते शरीराबाहेर नाही, ते आपल्या मनातच राहतात. आता समजा जर एक मुलगा असेल, त्याला एक मुलगी खूप आवडत असेल, तर आता तुम्ही मला सांगा, ती मुलगी बाहेर राहते की त्या मुलाच्या मनामध्ये राहते? सांगा. मनामध्ये. मनामध्ये. म्हणजे इंद्रियांचे जे 5 विषय आहेत ते बाहेर नाही, मनामध्ये आहेत, म्हणून ते सुद्धा धरलेले आहेत. म्हणजे बघा, 5 आपलं शरीर पंचमहाभूतांचं बनलेलं आहे. त्याच्यानंतर मिथ्या, अहंकार, मन आणि बुद्धी 8 झाले. त्याच्यानंतर मन 9 झाले. त्याच्यानंतर 10 इंद्रिये, कर्मेंद्रिय आणि ज्ञानेंद्रिय, म्हणून 19 झाले. आणि 5 विषय, आपल्या ज्या इंद्रियांचे 5 विषय हे आपल्या मनातच राहतात. असं टोटल बेरीज करा, 24 येईल. तर आपलं शरीर या 24 तत्वांनी बनलेलं असतं आणि व्हेरियस कॉम्बिनेशन्स आणि परम्युटेशन्सनी आपल्यामध्ये हे जे आपण जिवंत आहोत त्याचे सिम्पटम्स तयार होतात. आणि त्याचप्रमाणे आपल्या भावना सुद्धा ज्या होतात, आज मला आनंद झाला, उद्या मी दुःखी आहे, उद्या माझ्या मनामध्ये कोणाबद्दल प्रेम येतं, कोणाबद्दल द्वेष वाटतो, हे सगळं जे काय आपली भावना किंवा आपण जो जिवंतपणा आहे, लाईफ सिम्पटम्स जे आहेत, हे या 24 तत्वांचं कॉम्बिनेशननी हे सगळं तयार होतं. आपल्यामधले भाव किंवा जे काय आपण जिवंत आहोत ते सिम्पटम्स याच्यामध्ये तयार होतं. हे सगळं डिटेल कपिल मुनींनी त्यांचं सांख्य योग जो आहे ना त्याच्यामध्ये पूर्ण दिलेलं आहे. आता या शरीरामध्ये हे जे क्षेत्र आहे, आत्मा बघा या क्षेत्रामध्ये बद्ध आहे. आता समजा जर एखादा पक्षी असेल आणि त्याला आपण पिंजऱ्यामध्ये ठेवलं आणि खूप चांगलं खायला दिलं, तरी देखील तुम्हाला सांगा मला की पक्ष्याला आवडेल का त्या पिंजऱ्यात राहायला? आणि त्याचं घर कुठे आहे? खरं घर सांगा. आवाज येत नाही. निसर्गाच्या झाडांच्या मध्ये त्याचं घर आहे. बरोबर. जंगलात, झाडांवर, आकाशात उडायला. आता पल्लवी माताजी तुम्ही सांगा, तो पिंजरा बदलला आणि मी सोन्याचा लखलखीत पिंजरा केला,
त्या पक्षासाठी, तरी त्याला आवडेल का? नाही आवडत. तर आपली ही तशीच परिस्थिती आहे. हा आत्मा या पिंजऱ्यामध्ये आहे, शरीर रूपी पिंजऱ्यामध्ये आहे, आणि शरीर रूपी पिंजऱ्यामध्ये आहे आणि त्याला कृष्णाकडे जायचंय. पण कृष्णाकडे जाण्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे ना, आपण घेऊन जायला पाहिजे. शरीर वाहन आहे, मन सुद्धा वाहन आहे, ते घेऊन जाऊ शकतं आपल्याला कृष्णाकडे. तर जी आत्म्याची म्हणजे जीवात्मा जो आहे तो कृष्णाकडे जायला बघत असतो, पण या पिंजऱ्यामध्ये तो बद्ध आहे, पूर्ण बद्ध आहे. हे मी तुम्हाला सांगितलं तर लक्षात आहे ना? हा रथ आहे, तो शरीर रूपी रथ. हरे कृष्ण. आता पिंजऱ्याच्या बाहेर पडायचं असेल तर कृष्णाने आपल्याला सांगितलंय की तुम्ही कसे पडू शकता बाहेर, तुमच्यामध्ये तुम्ही काय काय डेव्हलप केलं पाहिजे. तर आता आपण बघूया. कुमुद हरे माताजी. कृष्णा, हरे कृष्णा. नम्रता, निरहंकार, अहिंसा, सहनशीलता, सरळपणा, आध्यात्मिक गुरुला शरण जाणे, पावित्र्य, स्थैर्य, आत्मसंयमन, इंद्रिय विषयांचा त्याग, मिथ्या अहंकार रहित, जन्म मृत्यू जरा व्याधी इत्यादी मधील दुःख दोष जाणणे, अनासक्ती, घरदार, पत्नी, मुले बाळे इत्यादी पासून अनासक्ती, इष्ट आणि अनिष्ट गोष्टीमध्येही समचित्त राहणे, माझी निरंतर आणि अनन्य भक्ती, एकांत वासात राहण्याची उत्कट इच्छा करणे, सामान्य लोकांपासून अलग होणे, आत्मसाक्षात्कारच्या महत्वाचा स्वीकार करणे आणि परमसत्याचा तत्वज्ञानात्मक शोध, हे सर्व ज्ञान आहे असे मी घोषित करतो. या व्यतिरिक्त जे काही आहे ते सारे अज्ञानच आहे. हरे कृष्ण. तर आता आपल्याला इकडे कृष्णाने 20 गुण सांगितलेत. तुम्हाला जर या पिंजऱ्याच्या बाहेर पडायचं असेल, तुम्हाला हे 20 गुण तुम्ही डेव्हलप केले पाहिजे. पहिला गुण बघा केवढा महत्वाचा आहे, नम्रता. आणि हेच चैतन्य महाप्रभूंनी सांगितलंय. नम्र, किती नम्र पाहिजे तुम्ही. ज्याप्रमाणे एखादा तृण असतं, म्हणजे लाईक अ ब्लेड ऑफ ग्रास, त्याच्यासारखी त्याच्यापेक्षा सुद्धा कमी आपण पाहिजे. म्हणजे आपल्याला वाटलं पाहिजे की बाबा मी खरोखर, वाटलं नाही पाहिजे, झालो पाहिजे आपण नम्र. आता प्रत्येक गुण एवढे मोठे आहेत की खरोखर त्याच्यावर जर आपण घेतला ना एक एक क्लास लागेल. तर आता मी तुम्हाला अहिंसा सांगते. तुम्हाला काय वाटतं अहिंसा म्हणजे काय? एक मिनिट, अनम्यूट करते. हा, अनम्यूट करता येते, बोला. सरला माताजी, अहिंसा म्हणजे काय? बोला. हिंसा करायची नाही. बरं, आणि कोणाला सांगायचंय? भगवद्गीतेच्या अर्थाप्रमाणे अहिंसा म्हणजे कोणाचंही मन दुखवायचं नाही, सगळ्यांशी प्रेमाने वागायचं. बरोबर आहे. आणि कोणाला काय सांगायचंय? बरं, दोघांची उत्तरं बरोबर आहे. पण आपल्याला भगवद्गीता एक वेगळं डायमेन्शन देता. अहिंसा म्हणजे काय की जो माणूस आपल्या आत्म्याला कृष्ण देत नाही, जोपर्यंत तो आपल्या आत्म्याला कृष्ण कथा देत नाही, कृष्ण जप देत नाही, कृष्ण ध्यान देत नाही, तोपर्यंत तो हिंसा करतोय आपल्याला आणि दुसऱ्यांना. ईशोपनिषद मध्ये अशा माणसाला आत्मा हा म्हटलंय, अ किलर ऑफ द सोल. म्हणजे आपल्याला भगवद्गीते प्रमाणे समजतंय. शिला प्रभुपाद लिहितात अहिंसा म्हणजे काय? कृष्ण भावना जेव्हा आपण आत्म्याला देत नाही तेव्हा ही आत्म्याप्रती
हिंसा झाली, खूप मोठ्या लेवलची हिंसा झाली. आपण छोट बघतो की मी याला मारलं, मी याचं मन दुखवलं, किंवा मी असं बोलले, मी याचा अपमान केला. अगदी मारण्यापर्यंत आपण जात नाही, पण आपण ही हिंसा म्हणतो. पण श्रील प्रभुपाद आणि ईशोपनिषद आपल्याला सांगतं. आता तुमच्या आजूबाजूला नातेवाईक, तुमचे मित्र, किंवा तुमच्या शेजार पाजार जे कोण असतील, जर तुम्ही त्यांच्यापर्यंत तुम्ही त्यांना आता कित्येक जणांना भगवद्गीता काय आहे हे माहित नसतं, पण जर तुम्ही त्यांना सांगितलं की जरा भगवद्गीता ऐका, मी लिंक फॉरवर्ड करते, म्हणजे तुम्ही अहिंसा पाळताय आणि तुम्हाला माहितीये की हा अमका माणूस आहे, याला कृष्णाबद्दल काही माहित नाहीये, तरी तुम्ही त्याला सांगत नाहीये, म्हणजे तुम्ही काय करताय? हिंसा. म्हणजे इतकं खोलवर, इतकं डीप मिनिंग आहे हिंसा अहिंसा बघा. आणि ईशोपनिषद मध्ये अशा माणसाला आत्मा हा म्हटलेला आहे, अ किलर ऑफ द सोल. आता हे सगळे जे आहेत मी पीडीएफ तुम्हाला पाठवते. मला वाटतं मी एक शेवटचे 3-4 पीडीएफ पाठवले नाही आहेत. तर मी बोला पल्लवी माताजी. नाही पाठवलंय माताजी, 3-4 दिवस. तर मी पाठवते आता. आणि हे सगळं जे आहे ना ते तुम्ही नीट वाचा. प्रत्येक त्यांनी दिलंय सहिष्णुता म्हणजे काय, किंवा अहिंसा म्हणजे काय. जोपर्यंत कोणी लोकांना आध्यात्मिक ज्ञानात उन्नत करत नाही तोपर्यंत आपण हिंसाचार करत असतो. सगळ्याच दिलंय, मग तुम्ही वाचू शकता. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. ज्ञेय म्हणजे काय याचे मी तुला आता वर्णन करून सांगतो, जे जाणल्याने तू अमृताचे आस्वादन करू शकशील. अनादी आणि माझ्या अधीन असणारे ब्रह्म हे भौतिक जगताच्या कार्यकारणाच्या पलीकडे आहे. हरे कृष्ण. म्हणजे आता कृष्ण सांगणार आहे ज्ञेय म्हणजे काय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्वेंद्रिय गुणाभासम सर्वेंद्रिय विवर्जितम आसक्ता सर्वभृच्चैव निर्गुणम गुण भोक्तृचा. परमात्मा हा सर्व इंद्रियाचे मूळ उगमस्थान आहे, पण तरीही तो इंद्रिय रहित आहे. तो सर्व जीवांचा पालन करता असला तरी अनासक्तच आहे. तो प्राकृतिक गुणांच्या पलीकडे आहे आणि त्याच बरोबर सर्व प्राकृतिक गुणांचा स्वामीही आहे. हरे कृष्ण. आता कृष्ण सांगणारे ज्ञेय म्हणजे काय. ज्ञेय म्हणजे काय, ज्ञानाचा जो गोल आहे किंवा ज्ञानाचा जो ऑब्जेक्ट आहे त्याला म्हणतात ज्ञेय. तर आता ऑब्जेक्ट, ज्ञानाचा ऑब्जेक्ट किंवा गोल काय आहे, तर कृष्ण किंवा परमात्मा. मग त्या परमात्म्याबद्दल कृष्ण सांगतोय, म्हणजे तो स्वतः कसा आहे. परमात्मा सर्व इंद्रियांचे मूळ उगमस्थान आहे, पण तरीही इंद्रिया रहित आहे. तो सर्व जीवांचा पालन करताय, तरी अनासक्तच आहे, सर्व प्राकृतिक गुणांच्या पलीकडे आहे आणि त्याचबरोबर सर्व प्राकृतिक गुणांचा स्वामीही आहे. पल्लवी माताजी, इकडे याला म्हणतात अचिंत्य भेदाभेद तत्व. बघितलं, तो सर्व इंद्रियांचा मूळ आहे, तर तरीही तो इंद्रियांरहित आहे. म्हणजे हे कसं समजायचं की ही इज अ मास्टर ऑफ ऑल सेन्सेस आणि येट विदाउट सेन्सेस. तर हे तुम्ही कसं समजा की आपली जी इंद्रिय आहे ती भौतिक आहे, मटेरियल, पण कृष्णाची जी इंद्रिय आहे ती दिव्य आहे, ती स्पिरिच्युअल आहे. आणि आपल्या इंद्रियाने, आपलं कसं इंद्रिय, आपण डोळ्यांनी बघू शकतो, आपण आपल्या जिभेनी खाऊ शकतो, पण
आपल्या डोळ्यांनी आपण खाऊ शकत नाही किंवा आपलं एक इंद्रिय जे आहे ते दुसऱ्या इंद्रियाचं काम करू शकत नाही. आपण डोळ्यांनी ऐकू शकत नाही किंवा आपण जिभेने बघू शकत नाही. पण कृष्णाची इंद्रिय तशी नाहीये. त्याची जी इंद्रिय आहे ती दिव्य आहे. तो डोळ्यांनी सुद्धा जेवण ग्रहण करू शकतो. म्हणजे जेव्हा आपण नैवेद्य कृष्णाला दाखवतो तेव्हा तो डोळ्यांनी ते ग्रहण करतो बरं का, आणि परत ते सगळं तिकडे ठेवतो तो आपल्याला. म्हणजे ज्याप्रमाणे समजा जर आपण एक डबा आपण पुरणपोळ्या जर घरी केल्या आणि आपण आपल्या मैत्रिणीला सांगतो बरं मी तुला हे आज देते, तो डबा आपला परत रिकामा येत नाही, भरूनच येतो ना आपला. कोणी दिलं तरी किंवा आपल्याला सुद्धा कोणी डबा दिला आपण भरून देतो. त्याचप्रमाणे कृष्ण क्षणार्धात ते आपल्याला परत देतो. तर हे आपल्याला समजण्यासाठी आपल्याला शुद्ध भक्ती लागते, आपण शुद्ध भक्त व्हायला लागतो. तर कृष्णाचे जे जी इंद्रिय आहे ती दिव्य आहेत किंवा आध्यात्मिक स्पिरिच्युअल आहे. आता दुसरं, तो जीवांचा पालन करता. मग पालन करता जरी असेल तरी तो इकडेच नाहीच आहे ना. आपण राहतो भौतिक जगामध्ये नाहीये, तो गोलोक वृंदावनामध्ये. मग आपलं तरी पण तो पालन पोषण कसं करतोय. त्याचे जे देवदेवता आहेत ते पूर्ण आपल्या ब्रह्मांडाचा कारभार बघतात. सूर्यदेव आपल्याला उष्णता देतो, वरुण देवाकडून आपल्याला पाण्याची सोय होते. म्हणजे पूर्ण त्यांनी अशी मॅनेजमेंट केली आहे की त्याचे जे एजंट्स असते ज्यांना आपण देवदेवता म्हणतो ते पूर्ण याची आपल्या ब्रह्मांडाकडे बघू, आपल्या ब्रह्मांड व्यवस्थित चालतंय की नाही ते मॅनेजमेंट करत असतात. त्याचप्रमाणे कृष्ण विस्तार, त्याचा जो विस्तार आहे तर आपल्या ब्रह्मांडामध्ये तो गर्भोदक्षाय विष्णू म्हणून स्थित असतो आणि गर्भोदक्षाय विष्णूचा विस्तार होतो क्षीरोदक्षाय विष्णू. तर हा कृष्ण आपल्या हृदयामध्ये क्षीरोदक्षाय विष्णू किंवा परमात्मा मध्ये स्थित होऊन तो आपल्याला मार्गदर्शन करत असतो. तर त्याप्रमाणे हे कसं आहे, अचिंत्य भेदाभेद. अचिंत्य आहे, आपण चिंतन करू शकत नाही, तर तो पालन करता आहे आणि त्याच वेळेला तो इकडे नाहीये, तो गोलोक वृंदावनात आहे. मग तो त्यांनी हे 3 गुण निर्माण केलेले आहेत, रजोगुण, तमोगुण आणि सत्वगुण. म्हणजे तो या गुणांचा स्वामी आहे, तरी पण तो या गुणांमध्ये बद्ध नाहीये. ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं, एक राजा आहे, तो त्याला असं वाटतं की मी तुरुंगात जातो आणि तिकडे तिकडे हे तुरुंगी जे कैदी आहेत ते कसे आहेत हे जरा बघतो. म्हणजे तो गेला त्या तुरुंगात, म्हणजे तो कैदी नाही झाला. कृष्ण हा कृष्णच आहे. तर हे जे आहे आपल्याला की जे भक्त नाही आहेत त्यांना हे अचिंत्य आहे. हे पण जे कृष्णाचे भक्त आहेत ते जाणतात की कृष्ण काहीही करू शकतो. कुमुद माताजी, कुठे गेल्या? मला वाटतं त्या हे झाल्या की काय, त्यांचा काही इंटरनेट प्रॉब्लेम आला. चालेल, मी वाचते हा. 13.16 बहिरंतश्च भूतानां अचरं चरमेव च सूक्ष्मत्वात् तत् अविज्ञेयं दूरस्थं च अंतिके च तत्. आता याची माहिती, परम सत्य हे सर्व चराचर प्राणी मात्रांच्या अंतरात आणि बाहेर आहे.
ते सूक्ष्म असल्यामुळे भौतिक इंद्रियांच्या पाहण्याच्या किंवा जाणण्याच्या ग्रहण शक्ती पलीकडे आहे. ते जरी अत्यंत दूर असले तरी ते सर्वांच्या जवळही आहे. आता इकडे हे पण अचिंत्य भेदाभेद आहे की कृष्ण आपल्या आत पण आहे, आपल्या बाहेर पण आहे. तो सूक्ष्म आहे आणि भौतिक इंद्रियांच्या पलीकडे आहे. आपली मी इंद्रिय तुम्हाला सांगितली, त्यांची कपॅसिटी काय लिमिटेड आहे आणि आपल्यालाच आरशाशिवाय आपल्या भुवया, आपली पाठ दिसू शकत नाही. तर लिमिटेशन तर भरपूरच आहेत. तर हे जे आहे की हे आपण कसं ओळखायचं की कृष्ण गोलोक वृंदावनात आहे, पण त्याच वेळेला तो माझ्या हृदयात पण आहे. तर आपण कृष्णाला बघू शकत नाही का? कारण आपली इंद्रिय जी आहे ती इम्परफेक्ट आहे. आणि कृष्ण म्हणजे कसा, म्हणजे आता आपले जी इंद्रिय आहे ती भौतिक आहे, मटेरियल आहे. तर मॅटर कॅन सी मॅटर. भौतिकाने आपण भौतिक बघू शकतो, पण जर दिव्य आपल्याला काही बघायचं असेल तर दिव्य दृष्टीच लागते. म्हणजे स्पिरिट कॅन परसीव्ह द स्पिरिट, मॅटर कॅनॉट परसीव्ह द स्पिरिट. म्हणजे या भौतिक डोळ्यांनी आपण दिव्य काय आहे हे बघू शकत नाही. पण जर बघायचं असेल तर आपण जर आपल्या मध्ये कृष्ण प्रेमांजन घातलं, कृष्ण प्रेमाचं अंजन घातलं तर मग नक्कीच आपल्याला कृष्ण दिसेल. आता इकडे हे एक छान भागवतम मधली गोष्ट आहे की जेव्हा अश्वत्थामा ब्रह्मास्त्र सोडतो आणि उत्तराच्या गर्भामध्ये परीक्षित असतो, तेव्हा उत्तरा मनापासून कृष्णाला प्रार्थना करते, कृष्णा तूच एक आहे जो माझ्या बाळाला वाचवू शकशील. आणि कृष्ण उत्तराच्या गर्भामध्ये येतो आणि या बाळाचं रक्षण करतो. आणि मग जेव्हा परीक्षिताचा जन्म होतो तेव्हा तो सगळीकडे शोधत असतो, मी कृष्णाला कुठे बघितलं. त्यांनी आतमध्येच बघितलं असतं, त्याला कृष्णाचं दर्शन झालेलं असतं, पण तो शोधत असतो कुठे कृष्ण दिसतोय. म्हणून त्याचं नाव परीक्षित पडलं. म्हणजे जो परीक्षण करतोय, एक्झामिन करतोय, इकडे तिकडे मी कुठे बघितलं कृष्णाला. हरे कृष्ण. माताजी मी लिव्ह होऊन गेलेली, मला को-होस्ट हो मला समजलं. ओके. सर्व प्रकाशमान वस्तूमधील प्रकाशाचे उगम तो आहे. हे तो भौतिक अंधकाराच्या अतीत आहे आणि अव्यक्त आहे. तो ज्ञान आहे, तो ज्ञेय आहे आणि ज्ञानाचे ध्येय आहे. तो सर्वांच्या हृदयात स्थित आहे. हरे कृष्ण. तर आता कृष्ण सर्व प्रकाशमान वस्तून मधील प्रकाशाचे उगम आहे. म्हणजे आपल्याला काय लक्षात आलं पाहिजे की सूर्याला सुद्धा प्रकाश जो मिळतोय ते तेज, त्याच्या पाठीमागे त्याचा सोर्स काय आहे, उगमस्थान सूर्यप्रकाशाचा काय आहे, तर कृष्ण आहे. आणि आता आपल्याला सुद्धा दिसतं, ती पॉवर आपल्याला कोणामुळे मिळते, कृष्णामुळे किंवा या लाईटमुळे मिळते. म्हणून आपण बघू शकतो ही जी पॉवर आहे हे कृष्ण देतो. संपूर्ण अंधारात तुम्ही मला सांगा आपण बघू शकतो का? आपण बघू शकत नाही. तर आपल्या विजनच्या पाठीमागे उगमस्थान काय आहे, कृष्ण आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अशा प्रकारे क्रियाकलापांचे क्षेत्र, शरीर, ज्ञान आणि ज्ञेय हे मी थोडक्यात वर्णन केले आहे. केवळ माझे भक्तच हे पूर्णपणे समजून घेऊ शकतात आणि अशी प्रकारे माझ्या स्वभावाची प्राप्ती करू शकतात. हरे कृष्ण.
आता हे इकडे आपल्याला काय समजतं की ही गोष्ट उपनिषदामध्ये आली आहे आणि तिकडे आपलं जे शरीर आहे त्याची तुलना एका झाडाशी केलेली आहे आणि त्या झाडावर 2 पक्षी आहेत. हा जो पक्षी तुम्हाला दिसतोय हा जीवात्मा आणि हा जो पक्षी तुम्हाला दिसतोय हा परमात्मा. ते दोघही जवळजवळ एका डहाळीवर बसलेले आणि हा जीवात्मा आसक्त आहे. मला फळ खायचंय, फळ खायचंय आणि बिझी आहे एकदम. रोज एक सारखं फळ खातोय तो. त्याला समजा जर फळ आवडलं नाही तर वरच्या डहाळीवरून खालच्या डहाळीवर येतो. हा परमात्मा दुसरा पक्षी त्याच्याबरोबरच येतो. जर तेही त्याला फळ आवडलं नाही वरच्या डहाळीवर जातो. तेही फळ आवडलं नाही उडून तो दुसऱ्या झाडावर जातोय म्हणजे दुसरं शरीर धारण करतोय तो आणि तो आसक्त आहे फळ खाण्यामध्ये. आणि हा जो आहे परमात्मा हा वाट बघतोय मला कधी बघेल, हा कधी माझ्याकडे बघेल. तो थांबलेला. एकदा जरी काय त्यांनी वळवलं आणि कृष्णाकडे बघितलं तर ही आसक्ती त्याची पूर्ण संपते आणि कृष्ण त्याला आपल्या बरोबर घेऊन जातो. कृष्ण वाट बघतोय कधी माझ्याकडे बघेल, कधी माझ्याकडे बघेल. ज्याप्रमाणे एखादा डॉग ओनर असतो ना तो आपल्या कुत्र्यांना सकाळी घेऊन जातो बाहेर फिरायला आणि मलमूत्र त्याग केल्यानंतर तो वेळ घालवत नाही. हा ओनर, डॉग ओनर, तो कुत्र्याचा मालक जो आहे तो लगेच त्या कुत्र्याला घरी आणतो कारण त्याला परत ऑफिसमध्ये वगैरे जायचं असेल तशी काम असेल लगेच घरी आणतो. त्याचप्रमाणे कृष्ण थांबलाय कधी हे माझ्याकडे बघतोय, हा कधी बघेल माझ्याकडे. एकदा बघितलं रे बघितलं की याची फळाशी आसक्ती जाते, कृष्ण प्रेम लागतं आणि कृष्ण त्याला घेऊन जातो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. भौतिक प्रकृती आणि जीव हे दोन्ही अनादी असल्याचे जाण. त्याचे विकार आणि त्रिगुण हे भौतिक प्रकृतीपासून उत्पन्न होतात. हरे कृष्ण. आता आपण 5 गोष्टी शिकतोय ना भगवद्गीतेमध्ये. ईश्वर, प्रकृती, जीव, काल आणि कर्म. त्यात भौतिक प्रकृती आणि जीव हे दोन्ही अनादी आहेत. म्हणजे ही जी आपली सायकल आहे ना बर्थ डेथ जणू काय अनादीच आहे आणि जीवात्मा हा कृष्णाचा अंश आहेच तर तो अनादी आहे. पण भौतिक प्रकृती सुद्धा केवढ्या इच्छा आहेत, केवढी शरीर आहेत ती बघा तुम्ही. जणू काही त्याला एंडच नाहीये. आता पुढचा जो अध्याय आहे ना तो अध्याय याचं एक तुम्हाला इकडे एक क्वेश्चन असतो ना की चांगल्या माणसांचं वाईट का होतं किंवा वाय बॅड थिंग्स हॅपन टू गुड पीपल. त्याचं हे उत्तर आहे 13.21. कुमुद माताजी. येस माताजी. कार्यकारण कर्तृत्वे हेतु प्रकृतिरुच्यते. पुरुष सुख दुःखानां भोक्तृत्वे हेतुरुच्यते. प्रकृती ही सर्व भौतिक कार्यकारणांना कारणीभूत असल्याचे म्हटले जाते. तर जीव या संसारातील विविध सुख दुःखाच्या उपभोगास कारणीभूत असल्याचे म्हटले जाते. हरे कृष्ण. आता इकडे तुम्ही बघितलं की माणसं त्यांना काहीही खायची आवड असते. भरपूर नॉनव्हेज खायचं किंवा जे काय वाढलंय ते खायचं. असं झाल्यावर काय होतं जो परमात्मा स्थित आहे तो विचार करतोय की याला मी एवढं सुंदर शरीर दिलं, मानव शरीर दिलं पण हा त्याचा काय उपयोग करतोय. त्याची इच्छा नाहीच आहे या शरीरातून बाहेर यायची. तर बेटर मी त्याला एक पुढे डुकराचं किंवा कुठल्या तरी प्राण्याचं शरीर देईन. म्हणजे ऑलवेज तुम्ही बघा की हे शरीर मिळण्यामागे एक
काहीतरी कॉज असतो, एक काहीतरी कारण असतं आणि जेव्हा कारण असतं तेव्हा एक जजमेंट ही दिली जाते किंवा एक परिणाम रूपी आपल्याला काहीतरी मिळतं. तर हे जे जीव संसारामधील विविध सुख दुःखांचा उपभोग घेतात. आता आपण बघतो ना की काही काही लोक खरोखर खूप चांगली असतात मनापासून आणि खूप दयाळू असतात आणि असे चिंगूस पण नसतात, पैशानी पण लोकांना खूप मदत करतात, पण आपल्याला दिसतं अरे रे यांना एवढी दुःख कशाला आहेत. तर त्याचं कारण आहे, ज्याप्रमाणे आपण एखादी फिल्म बघतो. आता मी एक फिल्म जर बघत असेल आणि तो विलन आहे, तो हिरोला खूप मारतोय आणि मारून मारून मी टाळ्या वाजवते, अरे वा. समजा जाता माझा मुलगा आला आणि म्हणाला आई ही काय मारामारी, केवढा हा मारतोय आणि तू आनंद साजरा करतेस. पण माझ्या मुलांनी पहिल्यापासून मूवी बघितलेला नसतो, सिनेमा बघितला नसतो की त्या विलननी किती वाईट केलंय. तर अशामुळे काय होतं, आपण अर्धवट बघतो, आत्ताचं प्रेझेंट काय बघतो, आपल्याला पास्ट माहित नसतं आणि त्याच्यावर आपण एक निदान करतो, अरे असं का होतं याला. पण नेहमी लक्षात ठेवा की सर्व सुख दुःखांचा जो भोगता आहे एक त्याला कारण असतं काहीतरी आणि कारणाशिवाय परिणाम कधीच दिसत नाही, कारण असल्यावर परिणाम होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. पुरुष प्रकृतिस्थो हि भुक्ते प्रकृती जान गुणान कारणम गुण संगोस्या सदसयोजिनान निजन्मसु. याप्रमाणे जीवात्मा प्रकृतीच्या त्रिगुणाचा भोग करीत भौतिक प्रकृतीमध्ये जीवन व्यतीत करतो. भौतिक प्रकृतीशी संग केल्यामुळे असे घडते. याप्रमाणे त्याला विविध योनीमध्ये बरे वाईट प्राप्त होते. आता जेव्हा आपण या भौतिक जगात येतो तेव्हा हे 3 गुण आहेत त्यांनी आपण बद्ध होतो. या 3 गुणांबद्दल उद्याचा पूर्ण चॅप्टर आहे बरं का. तर मी तुम्हाला हे ते उद्याच्या चॅप्टर मध्ये हे खूप छान समजावून सांगणार आहे, कसा या प्रकृतीच्या 3 गुणांमध्ये एखादा जीव बद्ध होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. उपद्रष्टानुमंताच्या भर्ता भोक्ता महेश्वरः परमात्मेति चाप्युक्तः देहेस्मिन् पुरुषः परः. तरीही या शरीरात आणखी एक आहे, एक दिव्य भोक्ता जो भगवान आहे, सर्वोच्च पालक आहे, मालक आहे, जो देखरेख करणारा आहे, देणारा म्हणून देखरेख करणारा आणि परवानगी देणारा म्हणून अस्तित्वात आहे आणि जो परमात्मा म्हणून ओळखला जातो. हरे कृष्ण. तर आता 3 आपण स्वतःला म्हणतो ना की मी करताय, मी हे केलं, मी हे काम केलं, माझ्यामुळे झालं, पण 3 करता आहे. तर आपल्याला काय समजतं कोण करता आहे. एक म्हणजे प्रकृती, एक म्हणजे जीवात्मा की आपण ते कार्य तर करतो आणि तिसरा म्हणजे परमात्मा. तर जरी तुम्ही म्हटलं, आता समजा की हे मी केलं, तर जर प्रकृती, जीवात्मा आणि परमात्मा, मग जीवात्मा म्हणजे कधी फक्त 33.333% आपण म्हणू शकू तितकेच आपण करता, पण त्याच्याही पलीकडे मी तुम्हाला जाऊन सांगेन की ऍक्च्युली आपण टोटली इनसिग्निफिकंट. हे परत 18व्या अध्यायामध्ये आहे. तर त्यामध्ये कसं असतं की परमात्मा असतो, जीवात्म्याला इच्छा होते मला हे भोगायचंय, मग हा परमात्मा आहे तो सँक्शन करतो, ठीक आहे, आणि सँक्शन केल्यानंतर तो प्रकृतीला सांगतो त्याला हे करायचंय, त्याला सगळे फॅक्टर्स आणून दे. आणि जो परमात्मा असतो तो काय असतो, फक्त उपदृष्टा अनुमंता, म्हणजे तो फक्त विटनेस असतो आणि फक्त सँक्शन
देतो, त्याची अनुमती देतो, हा परमात्मा असतो. मटेरियल नेचर किंवा भौतिक प्रकृती हे सगळे फॅक्टर्स आणून देते आणि मग जीवात्मा ते कार्य करू शकतो. तर हे असे 3 कर्ते आहेत कुठलंही कार्य होण्यासाठी. 18व्या अध्यायामध्ये आपण आणि बघूया खोल हाच श्लोक. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. जो भौतिक एक प्रकृती मिनिट. ओके, जो भौतिक प्रकृती, जीव आणि त्रिगुणाचे विकार या संबंधीचे तत्व जाणतो त्याला निश्चितच मोक्ष प्राप्ती होते. त्याची वर्तमान स्थिती कशीही असली तरी त्याचा या ठिकाणी पुनर्जन्म होत नाही. हरे कृष्ण. म्हणजे ही सुद्धा भगवद्गीतेची फलश्रुती आहे बरं का, की ज्या कोणाला हे तत्व समजतं, भौतिक प्रकृती, जीव आणि 3 गुण जे आपल्याला बद्ध करतात, हे तत्व समजतं, तोच स्वतःला या भौतिक जगातून मुक्त करू शकतो, त्याला मोक्ष मिळू शकतं. तर आणि त्याला पुनर्जन्म होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. काहींना ज्ञानाद्वारे, काहींना ज्ञानाद्वारे, ज्ञानाच्या अनुशीलनाद्वारे, तर काहींना निष्काम कर्माद्वारे फलदायी इच्छा शिवाय परमात्म्याचा साक्षात्कार. आता इकडे आपल्याला कृष्ण सांगतोय की तुम्हाला ध्यान, ज्ञान, कर्माद्वारे माझी प्राप्ती होईल, पण या तिन्ही मध्ये आनंद पूर्ण मिसिंग आहे बरं का. आनंद मिळत नाही ध्यान करून, ज्ञानाद्वारे, कर्माद्वारे. आनंद जर हवा असेल तर तुम्हाला भक्ती योगच करावा लागतो. हरे कृष्ण. कृष्ण. पुन्हा असे काही लोक आहेत जे आध्यात्मिक ज्ञानात परिचित नसले तरी इतरांकडून ऐकून परमपुरुषाची पूजा करू लागतात. अधिकाऱ्यांकडून ऐकण्याचा त्याच्या प्रवृत्तीमुळे ते जन्म मृत्यूचा मार्गही ओलांडतात. आता कृष्ण बघा किती दयाळू आहे हे बघा. आता समजा जर 2 मित्र असतील, एक मित्र आहे तो भक्त आहे आणि तो आपल्या दुसऱ्या मित्राला सांगतो, चल चल आज आपण मंदिरात जाऊया, आज भागवतमची कथा आहे तिकडे, तू ये माझ्यावर. हा मित्र तयार नसतो की आपण सिनेमाला जाऊया, खायला जाऊया, पण आपल्या मित्राच्या आग्रहामुळे तो मंदिरात जातो, तिकडे ऐकतो कथा, कृष्णलीला ऐकतो, खूप आकर्षित होतो आणि मग तो त्या मित्राबरोबर जाऊ लागतो दर खेपेला मंदिरामध्ये. आता कृष्ण असं बघत नाहीये की हा तर याला तर माझ्याकडे बिलकुल यायचं नव्हतं. तो काय विचार करतो की हा आला ना माझ्या मंदिरात, कृष्णाला खूप आनंद होतो आणि मग अशा माणसाला सुद्धा तो जन्म मृत्यू मार्गातून त्याची सुद्धा सुटका करतो. म्हणजे त्याला आध्यात्मिक ज्ञान परिचित नसतं, पण तरी तो केवळ ऐकतो, त्यावर सुद्धा कृष्ण कृपा करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे भरतर्षभा, चर आणि अचर असे तू जे काही अस्तित्वात पाहत आहेस ते क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्या केवळ संयोगापासून निर्माण होते, हे जाण. हरे कृष्ण. म्हणजे इकडे कृष्ण सांगतोय की हे सगळं जे काय तुला दिसतंय हे एक कॉम्बिनेशन आहे, क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ. म्हणजे क्षेत्र म्हणजे हे आपलं शरीर, क्षेत्रज्ञ म्हणजे त्यात वास करणारा आत्मा आणि परमात्मा. हरे कृष्ण. सर्व समम सर्वेषु भूतेषु तिष्ठन्तं परमेश्वरं विश्वस्वनन्य विश्यन्तः य पश्यति स पश्यति. जो मनुष्य सर्व देहांमध्ये जीवात्म्याला साथ देणाऱ्या परमात्म्याला पाहतो आणि जो जाणतो की नश्वर देहामधील आत्म्याचा आणि परमात्म्याचा कधीही विनाश होत नाही, तो यथार्थ रूपाने पाहतो.
हरे कृष्ण. आता इकडे काय सांगितलंय की जो सर्व देहांमध्ये जीवात्मा आणि परमात्मा पाहतो किंवा जाणतो, इकडे तुम्हाला दिसतंय ना, याला आपण म्हणतो विजन ऑफ नॉलेज. आणि असा माणूस खरा बघतो, त्याला खरे डोळे असतात, ज्ञान चक्षु असतात. तर अशी आता इकडे त्यांनी काय सांगितलंय की असा जो माणूस असतो की जो खरा पाहतो, जेव्हा तुम्ही असं जर बघितलं असेल ना, असा जो माणूस असतो की जो खरी त्याला विजन असते, तो कधीही स्वतःला डिग्रेड करू शकत नाही. त्याला माहिती असतं की मी कोण आहे, मी आत्मा आहे, मी शरीर नाही. आणि जेव्हा अशा एलिव्हेटेड पर्सनॅलिटी बरोबर किंवा साक्षात्कारी माणसाबरोबर जेव्हा आपण बसतो, आपलं सुद्धा आपोआप एलिव्हेशन होतं. म्हणजे आपल्याला एक जाणवतं सर्ज इन द स्पिरिच्युअल एनर्जी. म्हणजे आपली सुद्धा जी आध्यात्मिक शक्ती असते ना, आपल्याला जाणवते की हो, खरंच यांच्या सहवासात माझी सुद्धा एवढी आध्यात्मिक उन्नती झाली आहे. तर हे असं असतं. म्हणजे याला म्हणतात विजन ऑफ नॉलेज. ज्या माणसाला विजन ऑफ नॉलेज आहे, अशा माणसाबरोबर जरूर आपण त्याची प्रवचनं ऐकावी, त्यांचा संग करावा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो मनुष्य सर्व जीवांमध्ये परमात्म्याला समान रूपाने उपस्थित असल्याचे पाहतो, तो मनामुळे स्वतःच ची अधोगती होऊ देत नाही. याप्रमाणे तो परमगतीला प्राप्त होतो. मी सांगितलं ना, जो पाहतो की मी आत्मा आहे, आत्मा परमात्मा जो हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. अन्वय माताजी. अन्वय माताजी. हरे कृष्णा. त्याने लिव्ह केली मीटिंग. लिव्ह नाही जात, त्यांचं नेटवर्क इश्यू वाटतं. अच्छा. आता मला हे करता का, होस्ट करता? मला वाटतं चुकून नेटवर्क इश्यू. हो माताजी, असंच वाटतंय. हो सरला माताजी. सरला माताजी, तुम्ही होस्ट आहात का? तर तुम्ही एक काम करा, तुम्ही लिव्ह होऊन जा, तो होईल माताजी, हे होऊन जाईल होस्ट. लिव्ह होऊन तुम्ही स्वतःहून जॉईन करा पुन्हा.